झालं ते आदितीसाठी उकळलेलं पाणी घेतलंस नाही? हो घेतलंय. व्हेरी गुड. दोन बाटल्या? अगं उद्या रात्री परत येईपर्यंत हेच पाणी वापरायचा विचार आहे का? ऋषी, अलीकडे मुंबई पुण्याचा बसचा प्रवास हा फक्त 4.5 तासांचा राहिलाय का? कुठे ट्रॅफिक जॅम असला, कुठे अडकून पडलो, कुठे पाणी शोधत फिरणार रे? अगं हो, मध्ये माझा एक मित्र जर्मनीहून आला, तो डायरेक्ट पुण्याला गेला. त्याचा नंतर फोन आला होता. जर्मनीहून मुंबईला 8 तासात पोहोचलो, पण मुंबईहून पुण्याला पोहोचायला 11 तास लागले. जाम वैतागला होता. पण तुम्ही ट्रेन नी का जात नाही? मध्ये कुठे घाटात अडकलं तर प्रॉब्लेम होईल. माझ्या हातात नाहीये रे ते. मिसेस फर्नांडिसच्या घरचं लग्न आहे, तिने सगळं अरेंज केलंय. पण तिला सुद्धा कल्पना असणार रे, म्हणून तर आम्ही लवकर निघतोय. म्हणजे 8:30-9 आधी आम्ही घाट क्रॉस केला असेल. व्हेरी गुड. तर या बाटल्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेव रे आधी, आणि मग 8 ठेव. प्लास्टिकच्या पिशव्या वापरू नयेत. असतील असतील, बघतो. किचन मध्ये नक्की असतील असतील पिशव्या प्लास्टिक. हॅलो. सुधारणार नाही, सुधारणार नाही. हे आता काय करतेस तू? काकडी टोमॅटो सगळं कापून ठेवते, चटणी बनवून ठेवलेली आहे. 7 वाजता वाण्याचं दुकान उघडेल तर ब्रेड घेऊन ये, आणि रोहनला सँडविचेस करून दे, भरपूर करून दे. हा, आज पिकनिकला जाणार आहे तो. अगं पण ते लोक देणार आहेत ना दुपारचं जेवण आणि नाश्ता? हो रे, पण आपली स्वतःची शिदोरी बरोबर असलेली बरी ना. हा, पाय तर ऑमलेट सँडविच करून दे किंवा नुसती अंडी उकडून दे, पण दे नक्की. हा, तू काय घेतलंस बरोबर? मी घेतलेत रे चटणी सँडविच. माझा काही प्रॉब्लेम नाही रे, आदूसाठी पण भरपूर घेतलेलं आहे. बरं हे बघ, 5:30 वाजता दूध येईल ते तापून ठेव, आणि रोहनसाठी 1 ग्लास तयार ठेव. बोनविटा घालायला विसरू नकोस, त्याशिवाय पित नाही तो दूध. या पोरांचे नखरेच फार. आणि हे बघ, 6:45 वाजता राहुलला उठव, तो व्यायामशाळेतून येईल तेव्हा त्याला सुद्धा काहीतरी ऑमलेट किंवा सँडविच बनवून ठेव. आणि त्याला पैसे दे बरं का? पैसे कशाला? दुपारी जेवायला. हा, हो. आणि 10:30 झाडू कटका करायला, आणि दुपारी भांड्यानं बाई येईल तेव्हा घरी राहा. हो गं बाई. ए नाही तर भांडी कपडे सगळे साठून जातील. नाही ग बाई. ए दूध फ्रीज मध्ये ठेवायला विसरू नकोस. हो ग बाई. आणि रोहनला विचार संध्याकाळी 1:00 वाजता येणार आहे तो, आणि तेव्हा घरी थांब. हो ग बाई. नाही तर त्याचा प्रॉब्लेम होणार आहे बरं का? नाही ग बाई. ए बाबा, उद्या मुलाला नीट जेवायला द्या. हो ग बाई. नाही तर उपाशी ठेवशील त्याला. नाही ग बाई. ए बाहेर जाताना चावी घरात ठेवून जाऊ नकोस. नाही ग बाई. आणि नळ, त्याच्यानंतर गॅस सगळं बंद आहे की नाही ते नीट बघून जा. हा. हो ग बाई. आणि मी आता बास ग बाई, मी बघतो ग बाई. बरं, तू जा आदूला उठव आणि तिची तयारी कर. अरे तिला काय उठवायचंय, तिने तशीच उचलणार घेऊन जाणार. अगं पण तिच्या नैसर्गिक विधी तरी सगळे करून घे, नाही तर बस मध्ये गोंधळ येईल. बरोबर. तयार हो ग बाई. बर. व्हेरी गुड. चला निघायचं. हो निघायचं म्हणजे काय. थांब. ऋषी, मी सगळं सामान घेतलं ना रे? चुकीचा प्रश्न विचारलास. म्हणजे काय विचारायला पाहिजे होत? ऋषी, तू माझं सगळं सामान नीट भरलंस ना? चुप. एक आदूची बॅग काय भरली तर केवढा मोठा गमछा. बर, तुझी ती वैशाली कुठे येणार आहे? ती सायनला चढणार आहे. नक्की? हो. म्हणजे काय? थांब. ही कपड्याची बॅग, हे मेकअपचं किट, त्याच्यामध्ये आदूचे कपडे आणि खादाडी. बरोबर. निघायचं? हा चाल. हा ते उचल आम्ही. हा मग हे घे खांद्यावर. ओके. आणि ही बॅग घे चल पटकन. बर, आजूला डोक्यावर ठेवतेस? मी घेते रे आजूला. चल रे, हॉर्न वाजला, चल लवकर लवकर लवकर. मुंबईत 4:30 सुद्धा लोकांना उशीर झालेला असतो. चला निघा. चला, उशीर होतोय खरं. हैला, आज अजून कोणी चालेल दिसत नाहीये. मग बघितलंस ना, मी तयारी केली की सगळं कसं वेळेवर होतं की नाही. बाबा तुम्ही पण सॉलिड आता. पण आज तुम्हाला जॉगिंगचा मूड कसा आला? काय नाही रे, आज सकाळी जरा मॉर्निंग वॉकला जाऊन आलो. हो. आईला बसवर सोडलं आणि जरा मॉर्निंग वॉकला जाऊन आलो. मग थोडा व्यायाम केला. आता कसं फ्रेश वाटतंय. बाबा, असा व्यायाम जर तुम्ही रोज केला ना तर तुम्ही आईपेक्षा पण फिट दिसाल. अरे आता आज सुरुवात केलेलीच आहे, उद्यापासून कंटिन्यू करतो. मग तर तुम्ही सॉलिड हँडसम दिसाल. अरे विचार काय, काय पाहिजे? बाबा मी पण जाऊ आज पिकनिकला. पिकनिकचं अजून. बाबा खरं सांगतो, आई शपथ, तुम्ही हसलात तरी चालेल, पण मी अगदी एकनाथ महाराजांसारखाच वागेन. कोणाशी मारामारी करणार नाही. गॉड प्रॉमिस. नक्की? नक्की म्हणजे काय, आपली जबान आहे. बरं ठीक आहे, जा. मी दप्तर पकडा आणि घरची चावी द्या.
कशाला? अहो बॅट आणि बॉल नको का पिकनिकला? अरे पण तू आता शाळेत चाललास ना? हो पण तिकडूनच डायरेक्टली जाणार ना, मग जाता आता बस मध्ये टाकून द्यायचं. बर ठीक आहे ठीक आहे. आणि किल्ली आत ठेवून दार बंद करू नकोस. हो अरे हो काय नाही म्हण. हा नाही. हा जा लवकर ये. गुड मॉर्निंग जंगो. माणसाशी खूप बघितले तो काका, तुम्हाला पहिल्यांदाच बघते ना म्हणून गुड गुड. आपण थोडी लांब असते असते ना तर बरे दिसणार. बोले दिसलो असता आणखी नऊ. आईला काका तुम्ही पण येताय पिकनिकला? नाही रे बाबा. मग अरे मी आता थोडा व्यायाम करून आलो ना म्हणून या ड्रेस मध्ये. हो मी काय म्हणतो काका बघा ना, आता आमच्या स्कूल बस वाल्यांनी पण पिकनिक काढली पण आपली सोसायटी काय पिकनिक काढत नाही. मग तुम्ही काढा ना आपल्या सोसायटीची पिकनिक. अरे मी नाही काढू शकत, आपले सेक्रेटरी आहेत ना अरोरा, त्यांना सांगा तुम्ही. मी काय म्हणतो जयेश, यावर्षी काका सेक्रेटरी झाले तर? आईला बेस्ट आयडिया, काका तुम्ही जाऊन यावर्षी सेक्रेटरी आणि पिकनिक काढा, धम्मा येईल. अरे बाबा सेक्रेटरी झाले की खूप कामं करावी लागतात आणि मला वेळ नाही कामं करायला. कामं नाही करायची हो, बघा सेक्रेटरी व्हायचं, पिकनिक काढायची आणि राजीनामा मा द्यायचा. वा शाण्यात. अय्या काका हा. अय्या काका हा काय? आपण काका सेक्रेटरी होणार आहेत आणि आपली पिकनिक करणार आहेत. अय्या हो काका सॉलिड दिसतंय तुम्ही, हँडसम. अरे काय पोरं आहात रे तुम्ही. लोन यार ये तुमने बहुत अच्छा काम किया लेकिन ये नहीं किया. हाँ ये दफ्तर गे आणि याचा टिफिन ठेवलाय तो काम हो. ठीक आहे चावी. मग बाबा टिफिन कशाला? राहू दे रे भूक लागली तर खा. पण काका आईस्क्रीमची भूक लागली तर काय करायचो? छे मला तर काय सुचतच नाही, प्रॉब्लेमच आहे. काय करू काका? असं कला मी लोन जवळ पैसे दिलेले आहेत, आईस्क्रीमची भूक लागली तर सगळ्यांनी आईस्क्रीम खा. थँक्यू अंकल. गुड डे अंकल. गुड डे. गुड डे बाय. पण बाबा संध्याकाळी तुम्ही घरी असणार ना? कारण आज राहुल दादाचा क्लास असतो, तू 9:30-10 वाजता येईल. तुम्ही घरी नसला तर माझा प्रॉब्लेम होईल. काही प्रॉब्लेम होत नाही रे, मी घरीच आहे. जा बाय. बाय. गुड डे. ओ जरा इकडे. नमस्कार साहेब, जगदीश नाव माझं, जग्गू म्हणतात मला. अच्छा जग्गू शेठ, कुठे चालले पिकनिक? काय साहेब जग्गू शेठ म्हणताय, नुसतं जग्गू म्हणा ना. अच्छा ठीक आहे. इथेच गोरेगावला. काही प्रॉब्लेम नाही आहे साहेब. किती वाजेपर्यंत परत येणार? 6:30-6 परत येणार. अंधार पडायच्या आत. अंधार पडायच्या आत? का अंधाराला घाबरतोस की काय? अंधाराला आणि मी छेव साहेब, अंधार तर आपल्या 5वीलाच पुजलाय. आपल्या आयुष्यातच अंधार आहे साहेब. बघा ना माझ्याकडे बघून नाही वाटत, काळजी पोरांची वाटते साहेब. अंधार त्यांच्या दृष्टीसही पडू नये म्हणून उजेडातच परत यायचं. गुड. किती शिकलेस? जाऊ दे ना साहेब, आजकाल कुठे शिक्षणाचा आणि व्यवसायाचा संबंध उरलाय. तरी पण 160-170 ग्रॅम असेल साहेब. 170 ग्रॅम शिक्षण? हो आता बी ए आणि एम एच्या सर्टिफिकेटांचं वजन तेवढंच भरणार नाही का? इतका हताश होऊ नकोस रे, एकदा सावकाशीने भेट मला मग बोलू. आता घाई असेल ना तुला? होय साहेब निघू मी. निघ. गुड डे सर. गुड डे. मुलांची काळजी घे. हो आपण त्या मुलांबरोबर मॅच खेळणार. पण ते मोठे आहेत यार, आपण आहे ना. रडू नकोस यार, तू फायटिंग स्पिरिट पाहिजे. आपण आयडिया करूया. काय? आपण जयेशला अंपायर बनवूया. हा म्हणजे ते ऑपरेशन अजयची आयडिया. नाही नाही प्रत्येक वेळेला मीच का म्हणून अंपायर? आज मला क्रिकेट खेळायचंय. आज चेंगू राहील अंपायर. मी गाण्याच्या क्लासला होते ना, ती वही आणली आहे. अगं पण याच्यात सगळी मराठी गाणी आहेत. मग काय झालं? ती पण गाणीच असतात ना. मी भेंडाच येणार, त्याच्या पनिशमेंट लिहून आणले. आता आपण प्रत्येक अशरफचा सुरू होणारी गाणी लिहून काढू. अरे आपण पण याच्यात खायचं. तू काहीतरी कर. अरे पुरी भाजी आहे. अरे ऐका ऐका ऐका. अरे ऐक.
का? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी एक अत्यंत वाईट बातमी आहे. आपली पिकनिक कॅन्सल झाली आहे. अरे आमच्या मालकांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यांना दुपारीच ही गाडी दुसरीकडे कुठेतरी पाठवायची आहे, त्याच्यामुळे आपली आजची पिकनिक रद्द करावी लागते. अरे म्हणजे मी काहीच केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं की काय? मी सगळे प्रयत्न केले पण मालकांपुढे माझा नाईलाज झाला, त्यामुळे आपली आजची पिकनिक कॅन्सल. आणि हो, या सगळ्याबद्दल आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. झिंचक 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 असतोस काय गाडवा? तू काय आता लहान राहिला नसे असले खेळ खेळायला? मी लहान राहिलेलो नाहीये पण तुम्ही लहान मुलांसारखं वागताय बाबा. मी मग घराचा मेन डोर उघडा टाकला होता तुम्ही. गाडवा मी स्वतः कधी उघडा राहत नाही, मी दार कसं उघडं ठेवीन बाबा? अरे ती आपली भांड्याची बाई गेली ना आता, तिने दार उघडं ठेवलं असेल. हो पण तिने दार नीट लावून घेतलंय की नाही हे बघायची जबाबदारी तुमची नव्हती का? तू ओरडतोस मला? कम ऑन बाबा, तुम्ही म्हणालात ना की मी मोठा झालोय म्हणून मी मोठ्या माणसासारखा वागतोय. हे बघ, हे तुझ्यापेक्षा लहान मुलांशी वागायचं माझ्याबरोबर नाही. ओके बाबा. एनिवे बाबा, आता तुम्हाला काही उद्योग नाही आहे ना? हे बघ, माझ्या उद्योगाचं मी बघतो, तुम्ही तुमचे उद्योग सांभाळा. तसं नाही हो, म्हणजे आता तुमच्याकडे मोकळा वेळ आहे ना? का? एखादा गेम खेळूया. गेम? कसला गेम? बॅटल ऑफ ब्रेन्स. बॅटल ऑफ ब्रेन्स? हा. तुम्हाला काही उद्योग दिसत नाही? काय बाबा, आत्ताच तर अभ्यास करून आलोय मी आणि संध्याकाळी परत क्लासला जायचंय. मधला वेळ जरा रिलॅक्स म्हणून एक गेम खेळूया ना प्लीज, बऱ्याच दिवसात आपण खेळलो नाही. बरं ठीक आहे, काढ तुझा गेम. पण बाबा, आई घरी नाहीये तर तुमचं जेवण वगैरे व्यवस्थित झालंय ना? अरे हा प्रश्न मी तुला विचारायला हवा. हो पण आता तुम्ही मला नाही विचारलं म्हणून मी तुम्हाला विचारतोय, कारण आता मोठा झालोय ना मी. वा चिरंजीव, चांगले तयार होत आहे आमच्या तालमीत. जा गेम घेऊन ये. झाला कुणच काढून उतरायचं बस मधन आता? काय रे बाप रे, मारलं तिच्या. बाबा दुखताय ना रे? चाल्यानो लाज वाटली पाहिजे तुम्हाला. एकतर मी तुमच्यापेक्षा वयाने मोठा, त्यात मी तुमची पिकनिक काढली आणि तरी तुम्ही मला मारता. अरे पण भाच्या, मी जर तसं केलं नसतं तर तुम्ही वर्गात पिकनिकच्या गप्पा मारल्या असत्या आणि मग एखाद्या टीचरच्या लक्षात आला असताना मग चांगला चोपला असता. झूठ तो झुटी होता है, चाहे वो सफेद हो या काला. छा, किन लोगों से पड़ा है मेरा पाला. वो तो तुझे खुद ने ही पहले इसमें डाला. ए अभी चल, ले तो कर दूंगा लाल पीला. चीटिंग होणार, चीटिंग होणारच. ए बास झालं रे, लवकर बॉल टाक. अरे पण अंपायर तरी असायला पाहिजे ना. ए जगू, तू बोला ना अंपायर म्हणून. ठीक आहे मी येतो, पण अंपायर म्हणून नाही, मला पण क्रिकेट खेळायचंय. पण आम्ही बॅटिंग देऊ तुला, पण तोपर्यंत ते अंपायर म्हणून राहशील की नाही? हा मग मी कोणत्या टीम मध्ये? तू बॅटिंग करणार टीम मध्ये आहेस म्हणून तर मी अंपायर म्हणून बोलवतोय तुला. पण मी अंपायर आणि थर्ड अंपायर दोन्ही पण. हा म्हणजे काय? म्हणजे सगळे डिसिजन माझे आणि ते पण फायनल असणार, तर मी अंपायर म्हणून उभा राहतो. कबूल? कबूल. हा चलो, रेडी? ऑन युअर मार्क गेट सेट रेडी. इकडे ये काय?
काहीतरी बडबड तोस ए अंपायरच्या विरोधात बोलायचं नाही नाहीतर डिसिप्लिनरी ऍक्शन घेईन तुझ्या अगेन्स्ट चला आता चला चला ए चला चला ऑन युअर पोझिशन चला ए जयेश तू तिकडे जा जयेश हा थांब थांब अरे थांब रे बाबा ए चला घ्या पहिल्या बॉल मध्ये विकेट ए तू पाडीदार आहे तू एवढा पुढे काय पाडीदार हा सिक्स टू गो चला चला लवकर काय टेस्ट मॅच आहे काय थ्रो अरे थ्रो ना लवकर लवकर अरे कुठे बॉल टाकतोस ए उगाच पुढे धावू नकोस ए टाक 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 लवकर टाक चल अरे तू मागे हो अजून मागे हो जंगो धाव अरे यार रोहन एवढे सँडविचेस कशाला आणलेस यार बाबांनी दिले सगळ्यांना एक एक वाटलं तरी संपतील घे तूच वाट अरे पण खायची व्यवस्था आम्ही करणार होतो ना ते तू बाबांनाच विचार बरं ठीक आहे आता सावकाशी नका आणि वन भोजनाचा भरपूर आनंद लुटा वन भोजन तुला कुठच्या अँगलने वन दिसतंय रे अरे ही तर बाग आहे म्हणजे या जेवणाला गार्डन लंच म्हणताय किंवा या जग्गूने फळशांच्या ऐवजी बनपाव दिले असते तर त्याला हाच बन बजेट म्हणाल असता ए जँगो द मेनेस फालतू जोक्स अपने पास रखना क्या एक कॅच काय पकडली स्टायली मारून हुशारी करतोय है पण तुझा ऍक्शन रिप्ले पण मस्त होता मग ए पण चायला तुम्ही मला बॅटिंग नाही दिले आज तू सकाळी खोटं बोललास ना त्याचीही शिक्षा दिली ए राहुल पेपर प्लेट्स कुठेही टाकू नकोस हा इकडे प्लास्टिकची पिशवी ठेवली आहे ना त्याच्यात टाक पिकनिक स्पॉट वर कचरा करायचा नसतो अरे पण म्युनिसिपॅलिटी येऊन स्वच्छता करेल ना अरे हो पण आपली काही जबाबदारी आहे की नाही यू आर राईट जगू दादा माझे बाबा पण तेच सांगतात क्लिनलीनेस इज ट्रू पार्ट टू गुड हेल्थ करेक्ट आता लवकर लवकर जेवा म्हणजे आपण अंताक्षरी खेळूया काय हा गेम मस्त पॉइंट झालाय ना पण रिझल्ट लागणार हो हा गेम काय ड्रॉ होणार नाही हो पण आता बस करूया 5 वाजायला आले बाबा थोडा वेळ आता जास्त वेळ नाही लागणार वेळ लागणार रे तू असाच ठेवून दे उद्या कंटिन्यू करू आपण तुला पण क्लासला जायचंय मला पण 2-3 काम आहेत पर 6:15 पर्यंत परत यायला पाहिजे रोहन यायची वेळ होईल अच्छा ठीक आहे उद्या कंटिन्यू करूया हा तू तयारी कर तोपर्यंत मी मस्त पैकी चहा करतो चहा बिस्किट घेऊन तू क्लासला जा मी माझी कामं करून येतो चलो भागो काय रे सगळे गप्प का बसलात हा मजा आली की नाही पिकनिकला अरे मग पिकनिकची मजा घरी जाईपर्यंत करायची असते दमायला झालो यार का रे एवढ्यात दमलास म्हातारा बितारा झालास की काय म्हातारा नाही झालोय मग विचार करत होतो कसला रे आता एका दिवसाची पिकनिक तर झाली पण आता 2-3 दिवसाची पिकनिक कधी काढतोय जग्गू दादा अरे हो अरे शांत बसा शांत बसा 2-3 दिवसाच्या ट्रिपचा आपण मे महिन्यात बघू पुढचं पुढे आत्ताची मजा आत्ता काय मजा आली यार बैठा इधर घर पे कोई नहीं है कोई नहीं है इसलिए बैठा मैं इधर कुछ खाएगा क्या खिलाएगा केला है तो फिर देना यार चाय पिएगा हाँ हम बोल के आता है जो
लो शाय पियो अभी। थैंक यू बहादुर। अरे रोहन वो देखो तुम्हारा बाप का गाड़ी आया। क्या बोलता है? शश में हम उसको बेचता है, तुम सो जाओ। हाँ जल्दी जाओ। अरे हाथ छोड़ेगा तो जाएगा ना। जा जा जल्दी। हाँ ए रोहन, अरे त्या माने लवकर आलात तुम्ही, बराच वेळ झाला येऊन। अरे मी लवकर पोहोचलो असतो घरी, पण वाटेत दोन तीन मित्र भेटले, त्यांच्याशी बोलण्यात कसा वेळ गेला कळलंच नाही। शिवाय आपल्या डिनरची व्यवस्था करायची होती, पण म्हटलं पार्सल आणण्यापेक्षा आपण तिघेच बाहेर जाऊया जेवायला, तुला काय वाटतं? कसं एनिवे पिकनिक कशी काय झाली, धमाल केलीत ना? अरे कसला विचार करतोयस बाबा, मोठ्यांनी केलेल्या चुकांना शिक्षा नसते नाही?